तर बघा आम्ही सावली ऊन येते ना जास्त उन्हाळ्याचं, त्याच्यामुळे बघा आम्ही सावली येण्यासाठी ग्रीन कलरची जाळी लागली. एवढं वारं सुटलं, एवढं वारं सुटलं, विजा वगैरे गाडी जाळी आता आमची राहती का उडून जाती एवढ्या वाऱ्याने काय माहिती. पाऊस वाऱ्याने थोडा थोडा पाऊसही नाही लागला. जाणं तिथे पाऊस थंडी पाप येते. थंडी पाप येते म्हणतात, थंडी ताप येते का बघा. मला दाखवते बघा किती वारं सुटलंय, किती वारं सुटलंय ना प्रमाणाच्या बाहेर. उन्हाळ्यात काय दिवस आलेत असले आणि काय नाही काय नाही. चला मी तुम्हाला दाखवते बघा किती वारं सुटलंय. तर